नमस्कार, द मम्माज किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण अशी बिर्याणी बनवूया की सुगंधानेच घरातले सगळे स्वयंपाकघरात येतील। आणि हो, ही बिर्याणी खाल्ल्यावर बाहेरून बिर्याणी ऑर्डर करायची गरजच नाही। सगळ्यात आधी आपण बिर्याणीमध्ये ज्या भाज्या वापरणार आहोत त्या एक एक करून थोड्या फ्राय करून घेऊया। मी इथे प्रत्येक भाजी वेगवेगळी फ्राय करून घेतली आहे, त्यामुळे भाज्यांचा स्वाद आणि टेक्स्चर दोन्ही छान राहतं। सुरुवातीला कढईमध्ये तेल गरम करून त्यात तुमच्या आवडीचे व्हेजेस ॲड करू शकता। मी इथे बटाटे, गाजर, टेंडोळे, कोबी आणि आमच्याकडे आवडणारी शिमला मिरची आणि सर्वात मेन म्हणजे बिर्याणीमध्ये लागतो तो क्रिस्पी फ्राईड कांदा, त्याशिवाय बिर्याणीची मजाच नाही। हे सर्व छान फ्राय करून घेतलेत। आता आपण या सगळ्या व्हेजेसला एका भांड्यामध्ये घेऊन मॅरिनेट करून घेऊया। मॅरिनेट करण्यासाठी मी इथे घेतलंय 2 वाटी दही। यामध्ये टाकूया 2 ते 3 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि 2 ते 3 चमचे बिर्याणी मसाला। त्यावरनं टाकूया क्रिस्पी फ्राय केलेला कांदा। सर्व छान मिक्स करून 10 ते 15 मिनिटे मॅरिनेटसाठी ठेवून देऊया। तोपर्यंत आपण बिर्याणीचा मसाला तयार करायला घेऊया। तेल गरम झालं की जिरे ॲड करून छान जिरे तडतडले की त्यात बारीक कट केलेले कांदा आणि हिरवी मिरची ॲड करून कांदा छान असा गोल्डन होईपर्यंत भाजून घेऊया। आता यामध्ये मॅरिनेट केलेले व्हेजेस ॲड करून सर्व छान मिक्स करून घेऊ। मसाल्याने मस्त तेल सोडलंय, म्हणजे मसाला रेडी झालाय। आता आपण राईसची लेयरिंग करून घेऊया। भात अगदी मोकळा आणि छान फुललेला असायला हवा, कारण बिर्याणीची खरी मजा तर मोकळ्या भातातच आहे। भाताची छान अशी लेयर बनवून घेऊया। मी इथे 2 ते 3 लोकांसाठी केलाय, त्यामुळे मी खालच्या लेयरला सगळ्या व्हेजेस आणि मसाला ठेवलाय आणि वरनं भाताची लेयर केली आहे। भातावरती थोडासा फूड कलर ॲड करूया, किंवा तुम्ही केशर घालून दूध सुद्धा ॲड करू शकता, म्हणजे बिर्याणी दिसायलाही एकदम छान दिसते, एकदम हॉटेलसारखी। वरती क्रिस्पी फ्राय केलेला कांदा ॲड करूया। तुमच्या आवडीचे काही ड्रायफ्रुट्स ॲड करा, त्यामुळे बिर्याणीला चव खूप छान येते। आणि वरनं थोडं तूप घाला। लास्टमध्ये भरभरून कोथिंबीर घालू। झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे वाफ येऊ द्या। झाकण उघडल्यानंतर जो सुगंध येतोय ना, तो शब्दात सांगताच येणार नाही, एवढी मस्त ही बिर्याणी झाली आहे। तर अशी ही मस्त आणि चविष्ट बिर्याणी तयार आहे। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि हो, अशा सोप्या आणि चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी तर मम्माज किचन रेसिपीला फॉलो करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपी सोबत। थँक्यू।